दिवसेंदिवस टेक्नॉलॉजीचा वापर म्हणजेच तंत्रज्ञानाचा वापर हा वाढत असताना त्यातून मानवाने बरीच प्रगती केलेली आहे. पण त्याची दुसरी बाजू जर बघितली तर असे काही प्रकार हे समोर येत आहेत जे की ज्यातून बरेच लोक हे अगदी शॉर्टकटमधून लवकरात लवकर आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या सोयीप्रमाणे यश हे लवकर मला कसं मिळवता येईल यासाठी या तंत्रज्ञानाचा दुरुपयोग करताना आपल्याला बघायला मिळतं. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, बातमी आज ही तीच आहे जी की एका तोतया परीक्षार्थी विद्यार्थ्याने नकल करत असताना सध्या राज्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे चालक भरतीची परीक्षा चालू आहेत त्यामध्ये एका विद्यार्थ्याने हा प्रकार केला असून शॉर्टकट मार्ग वापरून लवकरात लवकर मला कशा पद्धतीने नोकरी मिळवता येईल यासाठी त्यांनी हा प्रकार केल्याचं यातून कळते. आणि त्यासाठी परीक्षार्थी हा इतर असून परीक्षार्थीच्या ठिकाणी दुसऱ्या विद्यार्थ्यानं येथे परीक्षा देण्यासाठी आल्याचंही या बातमीमध्ये आपण पाहू शकता. ही औरंगाबादहून बातमी आहे, आपण वाचू शकता किंवा पाहू शकता. पोलीस भरती परीक्षेत तोतया परीक्षार्थी हा ताब्यात. पोलीस चालक भरती परीक्षेत MIT येथील परीक्षा केंद्रावर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रसंगावधानामुळे तोतया परीक्षार्थी पकडला गेला आहे. चिकलठाणा येथील केंद्रावर एका परीक्षार्थीला टेक्नॉलॉजीचा वापर करून कॉपी नकल करताना रंगेहात पकडले. या दोन्ही प्रकरणात सातारा व MIDC सिडको ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस चालक भरती प्रक्रियेसाठी शहरातील 10 केंद्रावर लेखी परीक्षेचे आयोजन बुधवारी सकाळी 10 ते 10:30 वाजेदरम्यान करण्यात आले होते. या 3,360 विद्यार्थ्यांपैकी 1,491 विद्यार्थ्यांनी परीक्षेला हजेरी लावली होती. MIT महाविद्यालयातील केंद्रावर पोलीस उपनिरीक्षक S. शिरसाट, अनिता फासाटे, शिपाई KH खिल्लारे, सुरेश चव्हाण, मंगेश जाधव, गोपाल देटे आणि सुचित्रा देव हे कार्यरत होते. प्रत्येक परीक्षार्थीचे ओळखपत्र, आधार कार्ड पाहूनच आतमध्ये सोडण्यात येत होते. 9:45 एक अल्पवयीन मुलगी धावत प्रवेशद्वारावर आली. तिला नाव विचारले असता पूजा दिवेकर असे सांगितले. तिच्या हॉल तिकीटवरील छायाचित्र वेगळे दिसत होते. विश्वासात घेऊन चौकशी केल्यानंतर तिने पूजा रामदास दिवेकर, राहणार स्वामी विवेकानंद नगर N12 हडको या परीक्षार्थीच्या नावावर परीक्षा देण्यात असल्याचे सांगितले. तसेच यासाठी तिला रणजित राजपूत बडुरे, राहणार शेकाटा ता औरंगाबाद हा मदत करत असून पैसे देणार होता, अशी ही बातमी आहे. मित्रांनो, तर यात आधुनिक साधनातून कॉपी कशा प्रकारे केली गेली या संदर्भात थोडक्यात चिकलठाणा येथील न्यू हायस्कूल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील परीक्षा केंद्रावर राहुल मदन राठोड वय 23, राहणार पारुंडी ता पैठण जिल्हा औरंगाबाद हा परीक्षार्थी मोबाईल मास्टर कार्ड, ब्लूटूथ कनेक्टेड डिव्हाइस, ब्लूटूथ मक्खी इयरफोनाचे साहित्य आढळून आले. परीक्षा केंद्रावर पोलीस निरीक्षक VS पोटे, उपनिरीक्षक अमरनाथ नांगरे, SP मांठे, दिनकर सोनगिरे यांच्यासह इतरांनी या परीक्षार्थ्यास पकडले. मित्रांनो, आपण ही बातमी पाहू शकता की कशा पद्धतीने काही विद्यार्थी हे शॉर्टकट मार्ग वापरून लवकरात लवकर आपल्याला यश मिळावं म्हणून असा प्रकार करतायत. पण यामुळं बऱ्याच जणांचं आयुष्य हे इथंच संपतं. कारण एखादी बाब आपल्याला लवकर मिळावं म्हणून असे प्रकार जर झाले तर हे कधीच आपल्यासाठी यशाचं ठरणार नाही, यातून आपल्याला नक्कीच कळतं. आणि ही सुद्धा तीच बातमी आहे. कानात शेंगदाण्यावडा इयरफोन घालून कॉपी केले. सांगण्याचा अर्थ मला एवढंच आहे की आमच्या ग्रामीण भागातून अनेक विद्यार्थी हे गेले अनेक वर्षापासून आपले पोस्ट मिळवण्यासाठी मदत करत आहेत. आणि अशामध्ये अशी काही चालाख विद्यार्थी जे तंत्रज्ञानाचा दुरुपयोग करून आपल्याला लवकर कशी पोस्ट मिळवता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि असेच प्रकार जर वाढत गेले तर कदाचित ही विद्यार्थिनी मिळाली चांगलं झालं. पण असेच जर प्रकार चालू असतील, नकळतपणे जर चालू असतील तर खऱ्या अर्थाने जे विद्यार्थी मेहनत घेत आहेत त्यांच्यावर हे नक्कीच पाणी फिरणार म्हणावं लागेल. म्हणजेच त्यांची मेहनत ही पाण्यात जात आहे असंच म्हणावं लागेल. कारण मागच्या आरोग्य भरतीतसुद्धा हा प्रकार आढळून आला आहे. बिनधास्त व्हिडिओ येत असतानासुद्धा आजपर्यंत कुठल्याच प्रकारे तिथं पाऊल उचललं गेल्याचं बघितलं गेलं नाही. कारण काही जण हा प्रकार खोटा असल्याचे म्हणत आहेत, पण नेमकं सत्य काय घडते हे आता पडद्यामागचंच गोड बंगाल म्हणावं लागेल. तर मित्रांनो, हीच ती बातमी होती. जर ही बातमी आपल्याला आवडली तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.